नमस्कार. रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सणासुदीचे दिवस आहेत आणि दसरा जवळ आलेला आहे आणि आपण छान छान पदार्थ घरी बनवतो आणि आपली सगळी मंडळी आपल्या सोबत असतात. तर आज आपल्या रुचकर मेजवानीच्या किचनमध्ये मी आमंत्रित केलेलं आहे घरच्या स्वादच्या मंदाताई भोईर यांना. तर आता आपण वेळ न घालवता त्यांना बोलूया. या मंदाताई. नमस्कार ताई, कशा आहात तुम्ही? मी मजेत आहे. तर तुम्ही आम्हाला कुठची रेसिपी दाखवणार आहात? मी भरलेली तवसाच्या काकडीतली केली दाखवणार आहे. म्हणजे एकदम छान असं इंटरेस्टिंग रेसिपीचं नाव आहे. तर आता आपण काय करायचं, वेळ न घालवता आपण पटकन सुरू करूया. मंदाताई, तुम्ही हे सगळं सामान ठेवलेलं आहे, पण मला आता तुम्ही सांगा हे तुम्हाला काय काय लागणार आहे, इथे काय काय आहे? मी इथे राजेली केली घेतलेली आहे. तवसाची काकडी, हिला भादवर काकडी सुद्धा म्हणतात आणि ह्याला ना कोकणामध्ये टोपातलं सुद्धा बनवतात. अच्छा, म्हणजे ते केक सारखं होतं ते म्हणतात का तुम्ही? तवसळी आम्ही म्हणतो. हा हा हा. तर ती तवस काकडी हा. आणि भादवर काकडी एकच आहे. त्याचे वडे सुद्धा होतात. तुम्ही काय काय प्रकार बनवणार ना त्याच्या ह्याच्यापासून तयार होतात. इथे मी साखर घेतलेली आहे, त्यानंतर साजूक तूप, ड्रायफ्रूट, मावा घेतलेला आहे आणि वेलची. एवढेच सामान लागते. एवढंच लागतं ना. म्हणजे असं मला बघून असं वाटलं की मोठी काकडी म्हटलं बापरे आपल्याला भरायची बिरायची का आहे की काय. पण ना बघा तुम्ही, मंदाताईंनी आपल्याला पटकन म्हणजे खरंच त्या घरचा स्वाद म्हणजे तुम्हाला नाव दिलेलं आहे. ह्याच्यात फटाफटा 3-4 रेसिपी सांगून टाकल्या तुम्ही. पण आता आपण मला वाटतं सुरू करूया, कारण त्यांनाही उत्सुकता लागलेली की आपण कसं करणार आहोत ते. आता सुरुवातीला ही काकडे आहे ना ते आपल्याला किसून घ्यायचे. मधून करायची ना, मला सांगा तुम्ही. ह्या बिया आहेत ना ह्या थोड्या काढून घ्या. म्हणजे कसं आहे ना मंदाताई, आपण एखादा पदार्थ छान असा करतो पण त्याच्यामध्ये थोडीशी मेहनत पण असते नाही का. मी बघते तुमच्या चॅनलवर तुम्ही खूप छान छान रेसिपीज टाकतात. मंदाताई, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुमचं हे जे स्वतःचं युट्यूब चॅनल आहे घरचा स्वाद, हे नाव कसं सुचलं तुम्हाला? मी घरामध्ये रेसिपी करायची, म्हणजे रेसिपी नव्हती करत, जेवण करत होती. अच्छा. दुर्गेश काय करायचा, त्याचे फोटो काढायचा आणि फोटो ह्याच्यावर टाकायचा. करता याला सुचलं, आई आपण असं करतोय तर शूटिंगच करूया. अच्छा. तर मी काय बोलली, नाही रे बाबा, ते मेकअप बिकअपचे भानगडीत पडत नाही. मी काय करणार आहे, हातच दाखवेल. चालेल का? हो आई बोलते चालेल. मग मी त्याच्यापासून मी करायला लागली. हो, असं म्हणजे घरून सुरुवात केलं आणि सगळ्या मग घरच्या घरचा स्वाद रेसिपी दिलं त्याने नाव. घरातून करायला लागली तेव्हा. वा वा, क्या बात है. आता आपण हे किसून घ्यायचंय. हा, आता हे सालाची पण तुम्हाला एक गोष्ट सांगते. बापरे, या सालीत पण गोष्ट आहे. सांगा सांगा. आता ही साल आहे ना, जेव्हा आपण टोपातलं करतो ना ते रात्रीचं ठेवतात चुलीवर, माहितीये, निखारे ठेवून. बरोबर. मग ते काय करतात, हे केक बनवतात ना त्याच्या खाली, आता हे समजा टोप आहे, त्याच्या खाली हे काकडीचे साल ठेवणार आणि त्याच्यावर ते सारण ठेवणार. असं मग करपणार नाही. अरे वा, बघा तुम्हाला छान अशी टीप मिळालेली आहे की ह्या सालीचाही उपयोग आहे. मंदाताई, काकडी किसून झालेली आहे, इथपर्यंत मी मदत केलेली आहे तुम्हाला. आणि आता पुढे काय करायचं तुम्ही मला सांगा. आता मी पुढे काय करणार आहे, याच्यामध्ये तूप घालणार आहे आणि ही भाजून घेणार. एक मिनिट, तुम्ही इथे या, मी तिथे जाते. बरोबर, चालेल. आणि मी गॅस सुरू करू. तर 2 टेबलस्पून आपण तूप घेतोय. ही काकडे आहे ना त्यातलं पाणी काढायचंय, पाण्यासकट नाही घालायचंय आपल्याला. तर ही घट्ट पिळून घेऊ मी आणि ह्याच्यात घालू. आता ही काकडे आहे ना ती तुपामध्ये चांगली भाजून घ्यायची आपल्याला. मंदाताई, तुम्ही या सगळ्या छान छान एक रेसिपीज करतात, पण तुम्ही ह्या तुमच्या आईकडनं शिकलात का? म्हणजे काय आईचा किती सहभाग आहे ह्याच्यामध्ये? आईने जेवढं काय शिकवलं ते मी करतेच, असं नाही का नाही करत. त्याच्या लग्नाच्या नंतर आपण एकमेकांच्या बघून, दुसऱ्यांचं म्हणजे बघून असं आपण करतो, शिकतो. असेच शिकले मी. म्हणजे अशा सगळ्या छान छान रेसिपी तुम्ही शिकल्यात आणि आता तुम्ही सगळ्यांना ह्या छान छान रेसिपी दाखवतायत. ही पण अशी खूप अशी वेगळी रेसिपी मला वाटलेली आहे, खूप छान वाटते. आता काय करायचं, आता यामध्ये ना आपण काय करूया, साखर घालूया. 5 टेबलस्पून घालूया सध्या, बस. आता ही साखर सुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे, छान अशी वितळली पाहिजे आणि साखरेचं सुद्धा पाणी सुटतो, माहिती ना. बरोबर. तो सुद्धा आटून घ्यायचा आपल्याला. आणि हे ना परतत राहायला पाहिजे सतत, नाही तर काय होईल, हे करपून सुद्धा जाईल, माहितीये का. म्हणजे सतत लक्ष ठेवून आपण हे परतत राहायचंय. अजून हे किती आटवायचंय? अजून हे पूर्ण ड्राय करायचं का? म्हणजे पूर्ण सुकवलं पाहिजे ना.
मंदाताई, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. विचार ना. आता मगाशी आपण काकडी एवढी किसली आणि मग ते आपण घट्ट पिळून घेतलं, हा. त्या पाण्याचा काय उपयोग होतो? म्हणजे अगं ते पाण्याचं ना थालीपीठ हा. बनवू शकतो हा. आपण आणि ज्यूस सुद्धा पिऊ शकतो. हा, असं नाही का गाळून घेतात. फेकायचं ना बरोबर, आपल्याला बरोबर. पाणी. बरोबर. हो. तुम्हाला असं वाटलं का डोळ्यांना जरा जळजळ होते हा, हा. की आपण थकलेलो असतो, हा. तर कापसाचा बोला घ्यायचा हा. आणि डोळ्यावर टाकायचं. बघा किती छान मंदाताईंनी टिप्स दिलेल्या आहेत आपल्याला. आता हे आटून झालेलं म्हणजे याच्यातलं पाणी बऱ्याचपैकी कमी झालेलं आहे, म्हणजे एवढं बास झालं का? म्हणजे आता हो. आता याच्यामध्ये ना आपण मावा घालूया साधारण आणि ड्रायफ्रुट्स घालू. तर मी मावा घेते. हा. घालू मी असा हा, कुस घाल. करून. साधारण इकडे हा 150 ग्रॅम मावा आहे आणि ड्रायफ्रुट्स, वेलची पावडर अर्धा टीस्पून. खूप सुंदर दिसतो आहे तो. आणि आता हे पूर्ण असं गोळा होईपर्यंत करायचं का? हा. आता मंदाताई हे मला वाटतं झालंय का? तुम्ही सांगा मला. झालंय झालंय. आता हे थंड करून पूर्ण घ्यायचं थंड आपल्याला. करून घ्यायचं. मग आपण काय करूया, गॅस बंद करूया, हे थंड होऊन देऊया. बरं, मला तुम्ही सांगा, आता तुम्ही असे जात असतात मार्केटमध्ये जातात किंवा हो. कुठेही जाताना वगैरे, असं समोरून तुमचे फॅन फॉलोअर, कारण तुम्हाला सगळेच ओळखतात, घरचाच वाद, ते खूप रेसिपी छान असतात, तर त्यांनी असं अरे मंदाताई दिसल्या, तर कसं काय तुमचे एक्सप्रेशन्स काय असतात? तुम्हाला काय अनुभव आहे त्याच्याबद्दलचा? कुठे पण गेली ना तरी उभं राहून मोबाईलने बोला का कशाने बोला असे फोटोच काढून घेतात. हो ना. हो. काही काही घरी येतात. हा. आता घरी येताना सुद्धा असे रिकामे हाती नाहीत कोणी. अच्छा. हा, काहीतरी घेऊनच येतात, म्हणजे यायचं असलं तर. हा. आणि कुठे गेलं असेल, आपण किती तोंडाला हे बांधलं ना रुमाल, हा. या बांगड्यावर ओळखतात ताई. बघा, मंदाताईंना बांगड्यावरून ओळखतात, कारण काय माहितीये, त्यांच्याकडे ना ह्या अशा बांगड्यांचीच पद्धत आहे. बरोबर ना? खूप छान, मस्त वाटतं ना? पण मस्त वाटते, छान वाटते. आणि भेटलेलं काही हरकत नाही, आम्हाला चांगलं वाटते. आणि तुमच्या मुले आम्ही पुढे गेलो, हे मोठी गोष्ट आहे. मंदाताई, आता मी ही राजळी केळी तुम्ही मगाशी सांगितली त्याप्रमाणे मी कट करते. मग मी इथे ही घेते, राजळी केळी कट करा. साधारण किती घेऊ? साधारण 3 केली घेतली तर बस झाली. 3 घेऊ. ही हाफ करते आधी मी सगळ्यांचे, बरोबर ना? हे असं असं कट करून घ्यायचं आणि हा. हे असं करायचं. बरोबर. आता हा असंच करू ना? हा, असंच. ही केली आहेत ना, राजेली घ्यायची. अच्छा. आता दुसरी कोणती तुम्ही सांगणार हा. तर ती केली घ्यायची नाही, कारण ती केली घेतली ना तर हा. तव्यावर विरघळतील, अच्छा, कारण बरोबर. ती मऊसूत असतात. आणि हा. ही कशी थोडी थोडीशी टणक असतात, आणि ही चालेल. खायला सुद्धा स्वाद चांगला येतो. हो, राजळीची तर मला आवडतातच, कारण आमच्याकडे पण नैवेद्य असतो गौरीच्या दिवशी. तर आता ही केळी कट करून झालेली आहेत. आता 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 आपल्याला ही तुपामध्ये फ्राय करायची. बरं, मग मी तुम्हाला गॅस लावून देते. तर इथे आपण तूप घालूया. शॅलो फ्राय करून घ्यायचं. पण काही म्हणा तुम्ही, मंदाताईंबरोबर रेसिपी करताना मला खूप मजा येते आणि अगदी असं वाटतं की जणू काही माझी काकी किंवा माझी आई किंवा माझी मावशीच बाजूला उभी आहे आणि ती छान मला शिकवते आणि मला ही मस्तपैकी रेसिपी मिळालेली आहे. मंदाताई, मस्तपैकी गोल्डन कलर आलेला आहे आणि असा तो चारी बाजूने असं छान भाजून घ्यायचं ना ते. हो, शॅलो फ्राय ना? चारी बाजूनी भाजलं ना हा. का एकदम मस्त लागतात. आणि बघा ना, केळी हा. केळी खाऊन बघा तुम्ही आता. आणि बघा ना, म्हणजे आपली नेहमी नॉर्मल जी आपण केळी घेतली असते ती हा. खरोखरच मऊसर झाली असती आणि विरघळली असते. ही बघा राजळी केळी असल्यामुळे खूप छान. आणि राजळी केळीची कुठची रेसिपी ना खूप छान होते, म्हणजे छान ही तर प्रश्नच नाही. मस्त तरी बघा अशी भाजून घ्यायची हा. चांगली. हा, सगळीकडनं हा. झाली पाहिजे ती. बरोबर. तरच छान. म्हणतात ते झालेत आता हे आता हे पूर्ण झाले. छान आता झाले. गॅस बंद करून घेऊया. आता याला ना थोडस थंड होऊ दे. आणि मग हे सारण गरम आहे आणि हे पण मग वितलेल ना, हा. म्हणून आपण थोडा वेळ वाट बघूया, 5 मिनिटं. तर मंदाताई हे थंड होतंय तोपर्यंत आपण झटपट प्रश्न उत्तर करूया. म्हणजे तुम्हाला मी विचारेन, त्यातलं तुम्ही एखादं उत्तर सिलेक्ट करून सांगायचं. मला सांगा, तुम्हाला हॉटेलचं जेवण आवडतं का घरचं जेवण? मला घरचं बाबा. वडापाव की बर्गर? वडापाव. गुलाबजाम की बासुंदी? बासुंदी. गाजर हलवा का दुधी हलवा? गाजर हलवा. चपाती की भाकरी? भाकरी. तुम्हाला ब्रेडची ती भाजी बनवतात ती आवडते का चपातीची फोडणीची पोळी आवडते? चपातीची फोडणी. आता मला तुम्ही सांगा की तुम्हाला आईने शिकवलेला एखादा छान असा पदार्थ. कोळंबीचं शाक. शाक म्हणजे काय? कोलंबी माहितीये, शाक म्हणजे काय? शाक म्हणजे ते भाज्या घालून कांजी बोलतात त्याला, हा. पीठ लावून करतात. हा. ते भाताबरोबर इतकं सुंदर लागते ना, एकदम मजा येते खायला. म्हणजे मी तुमच्या घरी येईन ना, तेव्हा मला तुम्ही हे दाखवाच, म्हणजे दाखवा आधी हा. आणि मी लगेच जेवीनच तुमच्याकडे ते. म्हणतात 10 मिनिटात होणारा पदार्थ. फोडणीचा भात आणि कांद्याची पोळी. बापरे, मला विचार करायला लागला असतं, पण ह्यांनी पटकन सांगितलं. म्हणून म्हटलं ना, एकदम अनुभवी आणि मस्त अशा छान छान रेसिपी दाखवणाऱ्या
मंदाताई इज द ग्रेट. मंदाताई, आता हे थंड झालं असेल ना, आता मी ह्याच्यावर ठेवू. मग काय करायचंय आपण? मग याच्यामध्ये ना ते आपण केलेलं आहे ना सारण, ते भरून टाकायचं. काकडीचा हलवा. हा, मग मी ठेवू हे? बघा हा, तुम्ही मला सांगा बरोबर मी करते की नाही. शेवटपर्यंत भरायचं, पुढून ते शेवटपर्यंत. तर मंडळी, ही अशी छान अशी रेसिपी दाखवलेली आहे. तुम्ही ही नक्की करून बघायची आहे. तुम्हाला आवडणार आहे. मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे. आणि आमच्या रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.